नमस्कार, सुजातास किचन मध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे ॲपल केक। ॲपल केक बनविण्यासाठी मी 5 ॲपल घेतले आहेत। हे 1 किलो ॲपल आहेत। ते घ्यायचे आहेत। ही पुरी साल काढून घ्यायची आहे। अशा प्रकारे पुरी साल काढून आणि ह्याला अशा किसणीच्या साहाय्याने किसून घ्यायचं आहे। तसं मी करून घेते, मग पुढची प्रोसेस आपण पाहून घेऊ। पॅन ठेवलेला आहे। पॅन गरम झाला की आपण जे ॲपल किसून घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत त्यात आणि 10 मिनिटासाठी त्याला आपण फ्राय करून घ्यायचे आहेत असेच, म्हणजे त्याचं पाणी जे आहे ते थोडंसं सुकल। तर आपल्याला ॲपल टाकून घ्यायचे आहेत। आता आपला पॅन गरम झालेला आहे। आपल्याला फटाफट हलवायला सुरू करायचं आहे। हे पहा कसं उकळायला लागलेलं आहे। आता हळूहळू याच्यामधलं जे पाणी आहे ते सगळं आटून जाईल। कलर पण बदललेला आहे, आपला गोल्डन कलर झालेला आहे। आता आपल्याला 10 मिनिटं असेच ॲपल फक्त आपल्याला फ्राय करत राहायचे। असेच पाणी त्यातलं थोडंसं कमी होऊन जाईल। मग त्याच्यामध्ये आपल्याला चॉकलेट टाकायचं आहे। हे डार्क चॉकलेट आहे 45 ग्रॅमचं। प्रकारे सर्व चॉकलेट मेल्ट झालेलं आहे। आता गॅस आता थोडा स्लो केल्याने आता आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे। आता मी हे कोकोनट कुकीज घेतलेले आहेत, मिक्सर मधून काढून घेतलेले आहे। 1 पाऊल टाकून घेऊया आपण। खोबरा किस आहे एकदम बारीक वाला, तो टाकून घ्यायचा आहे। आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं व्हॅनिला एसेन्स आहे ते टाकायचं आपल्याला। आणि आता आपल्याला ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे। आता हे जे मिश्रण आहे हे तयार झालेलं आहे। आता हे जेव्हा थंड होईल आपण तेव्हा आपल्याला थोडंसं गोड कमी आहे, जर गोड कमी लागत असेल तर थोडी साखर टाकून घ्यायची वरून, पिठी साखर, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून पावडर टाकायची आहे थंड झाल्याच्या नंतर। 3 चम्मच साखर टाकून घेतलेली आहे मी। बघा आपलं मिश्रण आता झालेलं आहे, तव्याला चिपकत नाहीये, म्हणजे आपलं मिश्रण आता झालेलं आहे। आता याला आपल्याला थंड करायचं आहे। आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मिश्रण जे आहे ते थंड करून घेते। प्रकारे आपल्याला गोळा घ्यायचा आहे आणि त्याला असं लाडू सारखं गोल गोल वळायचं आहे आणि आता हे खोबरं घेतलेलं आहे मी, त्याच्यामध्ये असं मिक्स करायचं आहे, वरून लावून घ्यायचं आहे। अशा प्रकारे गोल गोळा असा करून घ्यायचा आहे। छान दिसतोय पहा, खायलाही एकदम टेस्टी असा आहे। अशा प्रकारे मी हे सर्व ॲपल केक बनवून घेतलेले आहे। जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉन ही दाबा, म्हणजे जेव्हाही मी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात पहिले तुमच्याकडे नोटिफिकेशन येईल। धन्यवाद।